हसून राहून या अम्मा लगी यो अम्मा लगी यो रे मग कसं पण चांगला सबून काढ चांगला तशी बात दगड बस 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 कृष्ण बेस थंगे का एक बेस कृष्ण मग तर लोकांनी तर आहे बस मर्जी आहे आसरे देवा जय कृष्णानी बेगने बारो कृष्णानी बेगने बारो हास बाप्पा माझन हाय हास आहे का चांग कर हास दांडके का दांडके एक अये जी बघ त्रिलोक कशी दिकू येतं ना गोविंद गोविंद तिरुपति वासा श्री व्यंकटेशा म्हण नाही डान्स करे का इंद श्रीनिवास पाक दोन हल्ले देवा पाक दोन हल्ले पाक दोन एक हल्ले कृष्ण गोविंद गोविंद श्रीनिवासा तिरुपति वासा श्री व्यंकटेशा तर लोग ना कव कृष्णाक ती कोरवत होता ती पर लोकाड होता आलता माहिती नाही कृष्णानी बेगने पारो त्रिलोक कसली कळतं गोविंद गोविंद गणपती वा कहना दिल है छोटा सा करी छोटी सी आशा मस्ती भर मन की भोली सी आशा चांद तारों को छूने
भरने की आशा. लोणी खातलो कृष्ण, कशी खातो लोणी कणा. पिली कडी पिली पाक पाक कला पाक कडी पाक. अरे खाल्ले फिर लोग वाजे देवा. हसून माजरे कणा पिल्लूक. एक पिल्लूक माजरे कणा. हा हे सगळं घेईन तू. कृष्ण कशी पायदावर तोल रे कणा पिल्लूक वाजू चवलेरी. उठान रा बुनू पिल्लूक वाजू चवलेरी. माईल ते मोरा पा खाल्ला देवे. कशीच लोणी सुपरच आहे. अब्बोली सांग कशीस म्हणून. सुपर म्हणतात सुपर ना ते सगळं पुसील आणि ग तर लोक भाज्या ऐकून. कृष्णा उत्तम कावे बेसू कावे खेळतोल वेग दांबोयू उठा पय्या गग्गरी योगा कशी दमतो कृष्ण. हाय पोयो वाव ऍपल काढते उतंगच ऍपल. आणि चाबूच्या मधीन कांडा काही आपळ काढायची चाबी आपळ काढ घेऊन येऊ. आपळ आणि चाबी आणि चाबी काढणा. वाव गुड बॉय. काढणा छान काढणा गेलं.
अबोली सांग कशी आहेस म्हणा आपलं यम्मी असं म्हणून सांग हां पुरा स्टॉप आणि पिल्लूक वजेश्वर आयु अंबू छान सरण असेल चाललं कृष्ण मग अंबू सूपरच के आणि काही शिकवून देईल का ना ते शिकवून देईल अड्डे काय नाव का चांगला पार्ट काढ आणि तिला दानोचून पिरलूक काढणे आणि थंगारा पण डान्स कर थंगारा पण मोरा पाक काय माहिती काय जरा हसू नाना असं का हसू नाना माहिती काय मोरा पाकाची पिकवतात माहिती काय आणि इसको नाटक जे कोणता सांगा ना तू अशी घे पत्रा अशी गुण हवी का तो कोळसो अशी गुण बारीक काय कोळसो आणि कशी खातर तुला मामा मग आणि करलो काय मोरा पागे करलो काय अरे गु माझ्या डान्स केली ती तंग शेतकेन दौर होते अच्छा लॅप नाही म्हणा शांता दुर्गा वाव गोनी अंगचोय अम्माचो अंक माझ्या डान्स केली अरे अम्माचो माझ्या डान्स केली हसू का रे कना एक हस ऐको ना असं एक्सप्रेशन्स